सुहाणीने शेवटचं त्याला मन भरून पाहिलं आणि मग तिथून निघून गेली. आपल्या खोलीच्या खिडकीत उभे असलेले रघुवीरजी हे सगळं पाहत होते. सुहाणी घराबाहेर पडताच त्यांनी कोणाला तरी फोन लावला. हो, ती घराबाहेर पडली आहे. संपवून टाका तिला. तिचा मृतदेह सुद्धा सापडता कामा नये. ठीक आहे साहेब, समोरून आवाज आला. रघुवीरजी तिथेच उभे राहून सुहाणीकडे पाहत होते. सुहाणी जशी मेन गेटच्या बाहेर पडली, तितक्यात समोर एक गाडी येऊन थांबली. क्षणभर ती घाबरली. गाडीचं काच खाली झालं आणि आत बसलेला माणूस सुहाणीकडे फोन पुढे करत म्हणाला, तुमच्यासाठी फोन आहे, घ्या. सुहाणीला काहीतरी विचित्र वाटलं, पण तरीही तिने फोन घेतला आणि कानाला लावला. समोरून रघुवीरजींचा आवाज आला, घाबरू नकोस, ही गाडी तुझ्यासाठीच आहे. शेवटी तू माझी इतकी मदत केलीस, तर तुझं पुढचं आयुष्य नीट जावं याची जबाबदारी ही माझीच ना. या गाडीत बस, ही तुला तुझ्या योग्य ठिकाणी पोहोचवेल आणि पुन्हा कधी परत येण्याची चूक करू नकोस. नंतर ते मनातच म्हणाले, जा जा, कारण आता तुझा मृत्यू तुझी वाट पाहतोय. सुहाणीने काही न बोलता फोन कट केला. मनातच ती म्हणाली, तुम्ही खूप चुकीचं केलं आहे. एका पत्नीला तिच्या नवऱ्यापासून दूर केलं, एका मुलाला त्याच्या वडिलांपासून दूर केलं. या सगळ्यांची शिक्षा तुम्हाला नक्की मिळेल. मी परत येईन आणि माझा सम्राट मला परत घेऊन येईन, हा माझा विश्वास आहे. तुमची ही खोटी प्रतिष्ठा, खोटा अहंकार एक दिवस तुटेल, पूर्णपणे चकनाचूर होईल. प्रत्येक आनंदासाठी तुम्ही तडफडाल. हा एका पत्नीचा शाप आहे, हा एका आईचा शाप आहे. ती मनातच खूप रागाने हे सगळं बोलत होती. त्यानंतर ती काहीही विचार न करता गाडीत बसली. या गोष्टीपासून पूर्णपणे अनभिज्ञ की रघुवीरजींनी तिच्या मृत्यूचं जाळ आधीच विणून ठेवलं आहे. ड्रायव्हरने गाडी सुरू केली आणि गाडी पुढे निघाली. गाडी सुरू होताच सुहाणीचं हृदय जोरात धडधडलं. तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. तिचं मन आतून रडत होतं. जसजशी गाडी पुढे जात होती, तसतसा तिचा सम्राट, तिचं प्रेम, तिचं सगळंच तिच्यापासून दूर होत चाललं होतं. गाडी वेग पकडत सूर्यवंशी हाऊसपासून खूप दूर निघून गेली. इकडे या सगळ्यांपासून पूर्णपणे अनभिज्ञ असलेला सम्राट जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत झोपलेला होता. त्याला काय माहीत की रघुवीरजी पुन्हा एकदा आपल्या घाणेरड्या हेतूंमध्ये यशस्वी झाले होते. अनुजाप्रमाणेच त्यांनी सुहाणीलाही त्याच्यापासून दूर केलं होतं. जेव्हा सम्राटला हे सगळं कळेल, तेव्हा तो काय करेल? तो पुन्हा तुटून जाईल का? त्याला सावरणारी तर त्याच्यापासून दूर निघून गेली होती. आता पाहायचं हे होतं की जिंकणार कोण, रघुवीरजींचा अहंकार की सुहाणीचा विश्वास. तिकडे जसजशी गाडी शहर मागे सोडत होती, तसतसं सुहाणीचं मन घाबरत होतं. एक अनामिक भीती तिला बेचैन करत होती. काहीतरी वाईट होणार आहे, तिचं मन वारंवार तिलाच सांगत होतं. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. गाडीतल्या आरशातून ड्रायव्हर तिच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहत होता. त्याचे इरादे अजिबात चांगले वाटत नव्हते. तो लालची नजरेने तिच्या शरीराकडे पाहत म्हणाला, साला, काय जबरदस्त माल आहे. अशी सुंदर परी जर एकदाही चाखायला मिळाली नाही, तर या आयुष्याचा काय उपयोग? आधी मनसोक्त हिच्या शरीरासोबत खेळेन आणि मग हिला संपवेन. तो ओठांवर जीभ फिरवत मनातच विकृत विचार करत होता. सुहाणीला त्याचे इरादे योग्य वाटत नव्हते. पुढच्या क्षणी तिच्या मनातून आवाज आला, हे काय करत आहेस तू सुहाणी? त्या माणसावर विश्वास ठेवत आहेस, ज्याने तुझ्यापासून सगळं हिरावून घेतलं आणि त्याच्या सांगण्यावरून तू त्याच्या गाडीतही बसलीस? नाही, काहीतरी खूप चुकीचं आहे. मला या गाडीतून उतरलं पाहिजे. ती हेच विचार करत होती, तेवढ्यात गाडी अचानक थांबली. सुहाणी अजूनच घाबरली. गाडी का थांबवली तुम्ही? ती स्वतःच्या भीतीवर कसाबसा ताबा ठेवत म्हणाली, जेणेकरून त्याला कळू नये की ती त्याच्यापासून घाबरली आहे. मॅडमजी, जरा एक काम आहे. बस असं गेलो आणि असं आलो. असं म्हणत तो गाडीतून उतरला आणि समोरच्या दारूच्या दुकानात शिरला. सुहाणी त्याच्याकडेच पाहत होती. जसा तो ड्रायव्हर आत गेला, तशी सुहाणी गाडीतून बाहेर उतरली आणि तिथून पळून जाण्याचा विचार करू लागली. पण जायचं तरी कुठे? चोहीकडे दाट अंधार होता. त्यात ती इतकी घाबरलेली होती की भीतीने तिचं डोकंच काम करत नव्हतं. आयुष्यात तिने कधी इतक्या संकटाचा सामना केला नव्हता आणि आज अचानक संकटाचं डोंगरच तिच्यावर कोसळला होता. कुठे जावं, काय करावं, तिला काहीच समजत नव्हतं. ती आजूबाजूला नजर फिरवते तर प्रत्येक दिशेला जणू लांडगेच दिसत होते, जे तिच्यावर तुटून पडण्यासाठी तयार बसले होते. तेवढ्यात तिची नजर त्या ड्रायव्हरवर पडली.
जो परत गाडीच्या दिशेनेच येत होता. त्याच्या हातात दारूची बाटली होती. सगळ्यात आधी तुला पीन आणि मग त्या सुंदर परीला, असं म्हणत तो बाटलीचं झाकण उघडतो आणि घटाघट दारू पिऊ लागतो. जवळजवळ पूर्ण बाटली त्याने संपवली. हे पाहून तर सुहाणीची अवस्था अजूनच वाईट झाली. तिचा हात आपोआप तिच्या पोटावर गेला. मनातच ती म्हणाली, मी तुला काही होऊ देणार नाही. मम्मा तुला काही होऊ देणार नाही. आणि हा विचार येताच तिच्यात कुठून तरी हिंमत आली. इतक्यात तो ड्रायव्हर तिच्या जवळ आला. मॅडम जी, तुम्ही बाहेर काय करत आहात? आत चला, असं म्हणत त्याने तिचा हात पकडला आणि दाबू लागला. सुहाणीने एका झटक्यात आपला हात सोडवला आणि जोरात त्याच्या गालावर थापड मारली. तिने पटकन त्याला जोरात ढकलून दिलं आणि जिकडे वाट मिळेल तिकडे धावत सुटली. अचानक झालेल्या या प्रकारासाठी तो ड्रायव्हर तयार नव्हता. तो खाली जमिनीवर पडला. तोपर्यंत सुहाणी तिथून पळून गेली होती. तोही पटकन उठून तिच्या मागे धावू लागला. जरी त्याला दारूची नशा चढली होती, त्यामुळे धावणं त्याच्यासाठी कठीण होतं, तरीही तो हार मानायला तयार नव्हता. सुहाणी सुद्धा पूर्ण ताकदीने पळत होती. ती वारंवार मागे वळून पाहत होती. जोरजोराने धापा टाकत होती. तिच्या डोळ्यातून अजूनही अश्रू वाहत होते. तो माणूस अजूनही तिच्या मागे होता. निर्जन रस्ता आणि फक्त चंद्राचा फिकट प्रकाश. त्या अंधारात सुहाणी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत होती. त्याच रस्त्यावर पुढे एक गाडी जात होती. त्या गाडीत बसलेल्या माणसाचं नाव जरी प्रशांत होतं, तरी तो आपल्या नावासारखा अजिबात शांत नव्हता. त्याचा स्वभावच वेगळा होता. ना हसणं ना जास्त बोलणं. फालतू गोष्टींची काही घेणं देणं नाही. फक्त स्वतःच्या कामाशी काम ठेवणारा, उद्धट आणि हट्टी. या क्षणी तो स्वतः गाडी चालवत होता आणि त्याच्या बाजूला बसलेली मुलगी त्याच्या बोलण्याची वाट पाहत होती. पण प्रशांत मात्र तोंड उघडायलाच तयार नव्हता. शेवटी ती मुलगी, जिचं नाव सोनिया होतं, तीच बोलली, काय झालंय प्रशांत? तू काही बोलत का नाहीस? तू खुश नाही आहेस का? खुश होण्यासारखं काही कारण आहे का तुझ्याकडे? प्रशांत अतिशय कोरड्या स्वरात म्हणाला. सोनिया म्हणाली, हो, म्हणजे आपलं लग्न होणार आहे. मी तर खूप खुश आहे. पण तू कधी काही बोलतच नाहीस. ही आपली तिसरी भेट आहे. पण आजपर्यंत तू नीट माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाहीस. म्हणजे या लग्नाबद्दल तू, असं म्हणत सोनियाने त्याच्या हातावर आपला हात ठेवला. हात काढ तुझा. मला कोणी स्पर्श केलेलं आवडत नाही. आणि राहिली गोष्ट लग्नाची, तर तुझ्याशी लग्न करून माझ्या बिझनेसला खूप फायदा होणार आहे. माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट फक्त एक सौदा आहे, एक डील. त्यापेक्षा जास्त काही नाही. हे लग्न सुद्धा फक्त एक डील आहे, अजून काही नाही. प्रशांत सोनियाकडे न पाहताच थंड आवाजात बोलला. स्टॉप द कार. सोनिया रागाने ओरडली. आय सेड स्टॉप द कार. हे ऐकून प्रशांतने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. सोनिया खूप रागात म्हणाली, हाऊ डेअर यू. स्वतःला समजतस तरी काय तू? सतत पैसा पैसा, बिझनेस, फक्त हेच आहे का तुझ्यासाठी सगळं? भावना नावाची सुद्धा काही गोष्ट असते आणि तू त्याच्यापासून खूप दूर आहेस. मीच वेडी आहे जी तुझ्यासोबत इथपर्यंत आले. बट नाऊ इनफ. मी आता तुझ्यासोबत येणार नाही. असं म्हणत ती गाडीतून उतरली. प्रशांतही गाडीतून उतरला. त्याने गाडीची डिक्की उघडली आणि सोनियाचं सामान बाहेर काढलं. मग डिक्की तशीच उघडी ठेवून तो 4 पावलं पुढे गेला आणि सोनियाचं सामान तिच्या समोर आपटत म्हणाला, जशी तुझी इच्छा. तो सोनियाशी बोलत असतानाच सुहाणी धापा टाकत त्याच रस्त्यावर येऊन पोहोचली. तिच्या पायातील सँडल तुटली होती. इतकंच नाही तर तिच्या पायातून रक्त सुद्धा निघत होतं. तो माणूस अजूनही तिच्या मागे होता. सुहाणी पूर्णपणे थकून गेली होती. ती मागे वळून पाहत पळत होती. तेवढ्यात तिचा पाय वाकला. ती स्वतःला सावरू शकली नाही आणि डगमगली. तिचं डोकं गाडीच्या डिक्कीला आदळलं आणि ती थेट डिक्कीमध्ये पडून बेशुद्ध झाली. तिचा दुपट्टा, तुटलेली सँडल, हातातील फुटलेल्या बांगड्या, सगळं तिथेच रस्त्यावर पडलं होतं. तिच्या मागे येणारा तो माणूस दारूच्या नशेत होता. त्याला आता सगळं धुसर दिसू लागलं होतं. तो तिथेच रस्त्यावर कोसळला आणि पुन्हा उठलाच नाही. प्रशांतने न पाहताच गाडीची डिक्की बंद केली आणि गाडी सुरू करून तिथून निघून गेला. सोनिया त्याला जाताना रागाने पाहत म्हणाली, हार्टलेस, इमोशनललेस माणूस. त्यानंतर तिने स्वतःसाठी कॅब बुक केली आणि ती सुद्धा तिथून निघून गेली. जसजशी प्रशांतची गाडी पुढे जात होती, तसतसं सुहाणीचं शहर, तिचं घर, तिचं प्रेम, तिचा सम्राट, तिचं सगळंच तिच्यापासून दूर होत होतं.
याची कल्पना अजून ना सुहानीला होती ना सम्राटला, कारण त्या क्षणी दोघंही बेशुद्ध होते. रात्र सरली आणि सकाळ झाली. सूर्यवंशी हाऊसमध्ये अजूनही शांतता होती, पण ती शांतता एखाद्या वादळाच्या आधीची होती. खरं वादळ तर सम्राट उठल्यानंतर येणार होतं. घरात सगळे झोपले होते, फक्त रघुवीरजी सोडून. सम्राट आणि सुहानीला वेगळं करूनही त्यांना शांतता मिळाली नव्हती. आता ते पुन्हा एक नवी घाणेरडी चाल खेळणार होते. आपल्या खोलीत बसून ते एका कागदावर काहीतरी लिहित होते. त्यानंतर सगळे उठण्याआधीच ते सम्राटच्या खोलीत गेले. त्यांनी कपाटातून काहीतरी बाहेर काढलं आणि सम्राटकडे पाहत म्हणाले, आता सम्राट अनुजासारखाच सुहाणीचा सुद्धा तिरस्कार करेल. इतका तिरस्कार की तो पुन्हा कधी त्या मुलीचा चेहरा सुद्धा पाहणार नाही. असं म्हणत ते तिथून निघून गेले. तिकडे प्रशांतची गाडी कुठे जात होती, कोणत्या शहरात, नकळत प्रशांत सुहाणीला कुठे घेऊन आला होता, हे सुहाणीला सुद्धा माहीत नव्हतं. अचानक प्रशांतने जोरात ब्रेक मारला. गेट जवळ उभा असलेला त्याचा नौकर गाडी पाहताच आत पळत गेला आणि ओरडला, मालक आलेत, सगळे आपापलं काम करा, एकही वस्तू जागेवरून हललेली दिसता कामा नये, नाहीतर मालकाचा राग तुम्हाला माहीतच आहे. सगळे नौकर घाईघाईने कामाला लागले. प्रशांत गाडीतून खाली उतरला. त्याने डोळ्यावरील गॉगल्स काढले, मग गाडीची डिक्की उघडली. पण डिक्कीमध्ये एका अनोळखी मुलीला पाहताच तो चकित झाला. व्हॉट द हेल, तो प्रचंड रागाने ओरडला. इकडे सूर्यवंशी हाऊसमध्ये सम्राटची झोप उघडली. त्याचं डोकं प्रचंड दुखत होतं. सुहानी, कुठे आहेस तू, असं म्हणत त्याने बेडवर तिला शोधायला सुरुवात केली. पण सुहानी तिथे असती तर सापडली असती ना. सुहानी तिथे नाही हे लक्षात येताच तो उठून बसला आणि संपूर्ण खोलीत नजर फिरवू लागला. ही सकाळी सकाळी कुठे गेली, असं म्हणत तो उठला आणि वॉशरूमच्या दरवाजावर टकटक करत म्हणाला, सुहानी, तू आत आहेस का. पण सुहानी आत असती तर उत्तर दिलं असतं ना. सम्राटने पाहिलं तर वॉशरूमचा दरवाजा उघडा होता. कमाल आहे, ही मुलगी गेली तरी कुठे. तो पूर्ण घरभर तिला शोधू लागला, पण काहीच फायदा झाला नाही. त्याला आठवलं की सुहानी त्याला चिडवण्यासाठी कधी कधी वरच्या खोलीत जाऊन लपायची. सम्राट छतावर गेला आणि तिथल्या खोलीत शिरला. सुहानी, हे बघ, जर हा तुझा मजाक असेल ना, तर आता तो इथेच थांबव आणि माझ्या समोर ये. तुला माहित आहे ना, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. असं म्हणत त्याने सगळीकडे पाहिलं, पण सुहानी कुठेच नव्हती. आता मात्र सम्राटची बैचेनी वाढू लागली होती. तो परत आपल्या खोलीत येत म्हणाला, मी पण ना थेट फोनच करायला हवा होता. असं म्हणत त्याने आपला फोन उचलला. तेवढ्यात त्याची नजर बाजूला ठेवलेल्या सुहाणीच्या फोनवर पडली. हिचा फोन तर इथेच आहे, मग ही कुठे गेली. इतक्यात घरातले बाकी सगळे लोकही उठले. त्यांचा आवाज ऐकून सम्राट बाहेर आला. तो आराधनाजींना विचारू लागला, आई, तुम्ही सुहाणीला कुठे पाहिलं का. आराधनाजी म्हणाल्या, नाही रे, सकाळी सकाळी कुठे जाईल ती, इथेच कुठेतरी असेल. नाही आई, ती पूर्ण घरात नाहीये, मी सगळीकडे पाहिलं. भैया, तुम्ही नीट पाहिलं नसेल. वहिनी, कुठे आहात तुम्ही, कनिका मोठ्या आवाजात म्हणाली. हा गोंधळ ऐकून विराटही आपल्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, काय झालं, तुम्ही सगळे इतके परेशान का दिसत आहात. त्याला पाहता सम्राट रागाने भरून गेला आणि थेट विराट जवळ जात म्हणाला, जर मला कळलं ना की माझ्या सुहाणीला तू काही बोलला आहेस तर. विराट काही बोलणार इतक्यात रघुवीरजींचा कडक आवाज सगळ्यांच्या कानावर पडला, बंद करा हा तमाशा, आता ती मुलगी या घरात पुन्हा कधीच येणार नाही. हे ऐकताच सगळेच आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागले. काय म्हणालात तुम्ही, सम्राट अविश्वासाने म्हणाला. रघुवीरजी म्हणाले, बरोबर ऐकलंयस तू, आता ती धोकेबाज मुलगी या घरात पुन्हा कधीच येणार नाही आणि पुढे तिचं नाव सुद्धा या घरात कोणी घेणार नाही. हे ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. सम्राट रागाने म्हणाला, हे काय बोलताय तुम्ही आजोबा, आणि तुम्ही सुहाणीला धोकेबाज का म्हणताय. सम्राटचाही आवाज आता वाढला होता. रघुवीरजी तितक्याच रागाने म्हणाले, मग काय म्हणू तिला, काय नाही केलं आपण त्या मुलीसाठी, तिच्या परिवारासाठी, आणि बदल्यात तिने आपल्यासोबत काय केलं. असं कोड्यात बोलू नका आजोबा, जे काही सांगायचं आहे ते स्पष्ट सांगा. सम्राट स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवत म्हणाला, तर मग ऐक स्पष्ट, ती मुलगी तुला सोडून गेली आहे, कायमची. तिने तुला धोका दिलाय आणि जाताना एक कागद ठेवून गेली आहे.
विश्वास बसत नसेल तर हे वाच. हे ऐकताच सगळेच हादरले. सम्राटने झटकन तो कागद रघुवीरजींच्या हातातून घेतला आणि वाचू लागला. जर तुम्ही हा कागद वाचत असाल तर याचा अर्थ मी या घरापासून खूप दूर निघून गेले आहे आणि हे मी माझ्या स्व इच्छेने करत आहे. आता चांगुलपणाचा आणि प्रेमाचा दिखावा करत करत मी थकली आहे. विराटशी लग्न सुद्धा मला त्याच्या पैशासाठीच करायचं होतं. पण तो नाही तर त्याचा भाऊच का असेना. मला फक्त पैशाशी मतलब होता. पण पैशासाठी मी अशा माणसासोबत पूर्ण आयुष्य घालवू शकत नाही, ज्याच्यावर मी प्रेम करत नाही, जो मला आवडत नाही. या घरात माझा श्वास गुदमरू लागला होता. त्यामुळे मला जे हवं होतं ते घेऊन मी इथून निघून जात आहे. मला शोधण्याचा प्रयत्नही करू नका. जसजसा सम्राट तो कागद वाचत होता तसतसं त्याच्या चेहऱ्यावरील भाव बदलत होते आणि हे पाहून रघुवीरजी मनातच खुश होत होते. त्यांना आपली चाल यशस्वी होताना दिसत होती. माझ्या कपाटातून सगळे पैसे गायब आहेत, रघुवीरजी मुद्दाम आग लावत म्हणाले. सगळं घेऊन गेली ती, पूर्ण रिकामं करून गेली. पूर्ण पत्र वाचून झाल्यावर सम्राटच्या हातातून तो कागद खाली पडला. मग काहीही न बोलता तो घराबाहेर निघून गेला. कदाचित सुहानीला शोधण्यासाठी किंवा कदाचित नाहीही. त्याच्या जाताच विराट तो कागद उचलून वाचू लागतो. घरातला प्रत्येक जण तो कागद वाचत होता, पण कोणाचीही काही बोलायची अवस्था नव्हती. मग रघुवीरजी म्हणाले, झालं ना समाधान. आता या घरात कुणाच्याही तोंडावर त्या मुलीचं नाव येता कामा नये. हा आमचा हुकूम आहे. इतकं बोलून ते त्यांच्या खोलीत निघून जातात. दुसरीकडे प्रशांत आपल्या गाडीत एका अनोळखी मुलीला पाहून हैराण होतो. त्याचा राग अनावर झाला. व्हॉट द हेल, तो रागाने ओरडला. पण सुहाणी तर बेशुद्ध होती. तिला कुठे काही ऐकू येत होतं. गार्डनमध्ये माळी झाडांना पाणी घालत होता. रागाने भरलेला प्रशांत त्याच्याकडे जातो आणि त्याच्या हातातून पाण्याचा पाईप हिसकावून घेतो. परत येऊन तो एकदम सुहाणीवर पाणी फेकतो. त्यामुळे सुहाणी हडबडून उठते. अचानक उठल्यामुळे तिचं डोकं पुन्हा गाडीला आपटतं. आ, कपाळावर हात ठेवत ती कळवळून म्हणते, ए मुली, हे फालतू ड्रामे बंद कर आणि सांग तू कोण आहेस. माझ्या गाडीत काय करत होतीस. माझ्या गाडीत कशी आलीस तू. प्रशांत प्रचंड रागाने ओरडत होता. सुहाणीची अवस्था पाहूनही त्याला तिची दया अजिबात येत नव्हती. सोनियाने त्याला अगदी योग्यच नाव दिलं होतं, हार्टलेस, इमोशनल लेस. सुहाणीला तर काहीच समजत नव्हतं. ती कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे. अजून तिला व्यवस्थित शुद्धही आली नव्हती आणि तिच्या समोर उभा राहून प्रशांत सतत ओरडत होता, ए मुली, तुला काही ऐकू येतंय की नाही. यावेळी तो अजूनच जोरात ओरडतो. त्याचा आवाज ऐकून घरातील सगळे नोकर बाहेर येतात. सुहाणीला आता हळूहळू शुद्ध येऊ लागली होती. ती थरथरत्या हाताने प्रशांतकडे हात पुढे करत म्हणाली, जरा मदत करा. प्रशांत तिच्या हाताकडे पाहतो. त्या हातावर माती लागलेली होती. रक्तही लागलं होतं. मागे घे तुझा हा घाणेरडा हात. सुहाणी त्याचं बोलणं पूर्णपणे दुर्लक्ष करते आणि काहीही विचार न करता त्याच्या घातलेल्या कोटला धरून गाडीच्या डिक्कीतून बाहेर येते. हे पाहून सगळेच हैराण होतात. प्रशांतला कुणी स्पर्श करणं अजिबात आवडत नव्हतं आणि घाण तर अजिबात नाही. सुहाणीने त्याचे सगळे कपडे खराब केले होते. आता त्याचा राग 7व्या आसमानावर पोहोचला होता. ए मुली, हे काय केलंस तू. माझे सगळे कपडे खराब केलेस. अजिबात अक्कल नाही का तुला. पाणी, पाणी, सुहाणी धापा टाकत बोलली. पूर्ण रात्र गाडीत बंद राहिल्यामुळे तिला खूप तहान लागली होती. पाणी, पाणी म्हणत ती तिथेच पडलेला पाईप उचलते आणि पाणी पिऊ लागते. असं करताना पाण्याचे थेंब प्रशांतच्या बुटावर, कपड्यावर आणि अगदी त्याच्या चेहऱ्यावरही उडत होते. सुहाणी मात्र शांतपणे पाणी पित होती. प्रशांत तिच्यावर पुन्हा ओरडला, तुला ऐकू येतंय की नाही. माझ्या परवानगीशिवाय तू माझ्या गाडीत काय करत होतीस. कुणी पाठवलंय तुला. माझ्या बिझनेस डील बद्दल माहिती काढायला आली आहेस ना तू. तो इतक्या जोरात ओरडला की सुहाणी आतपर्यंत घाबरली. तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू तरळले. रडत रडत ती म्हणाली, आय एम सॉरी. मला माहित नाही मी तुमच्या गाडीत कशी आले. मला फक्त एवढंच आठवते की एक माणूस माझा पाठलाग करत होता आणि मी पळत होते. पळता पळता मी पडले आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी इथे होते. ही कोणती जागा आहे. निघ इथून. तुझी इतकी अवकात नाही की तू मला, प्रशांत शेरगिलला प्रश्न विचारशील. गेट आउट. कुठून कुठून येतात अशी गावंढळ मॅनरलेस लोक.
बहादूर, हिला बाहेरचा रस्ता दाखव. इतकं बोलून तो आत निघून गेला. सुहानी डोळे पुसत घराबाहेर निघते. तिथे उभ्या असलेल्या सगळ्या नोकरांना तिच्यासाठी खूप वाईट वाटत होतं आणि प्रशांतचा खूप रागही येत होता. पण बिचारे करू तरी काय शकत होते. इच्छा असूनही ते तिची मदत करू शकत नव्हते. रागाने भरलेला प्रशांत सरळ आपल्या खोलीत जातो आणि सुहाणीने खराब केलेले कपडे काढून डस्टबिन मध्ये फेकून देतो. त्यानंतर तो आंघोळीसाठी निघून जातो. इकडे सुहाणी रडत रडत मेन गेटकडे चालत होती. तिला प्रशांतच्या बोलण्याचं फारसं वाईट वाटलं नव्हतं, कारण तो तर परका होता. पण रघुवीरजींनी तिच्यासोबत जे केलं ते ती सहन करू शकत नव्हती. आजोबा आजोबा म्हणत तिचं तोंड थकत नव्हतं आणि तेच आजोबा तिच्यासोबत चांगुलपणाचं नाटक करत होते, तिच्याशी खेळ खेळत होते. किती सहजपणे त्यांनी तिला सांगितलं होतं, इथून निघून जा. सम्राट, ते तर आतापर्यंत उठलेही असतील, त्यांना सगळं कळलंही असेल, पण ते माझ्याशिवाय कसे राहतील, स्वतःला कसं सावरत असतील, हे सगळं विचार करताच तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू अजूनच वाढतात. ती पुसत पुसत ती मेन गेटपर्यंत पोहोचते. घराच्या बाहेर येऊन ती तिथे उभ्या असलेल्या गार्डला विचारते, काका, ही कोणती जागा आहे? तो माणूस तिच्या वडिलांच्या वयाचा होता. तो शांतपणे म्हणाला, हे इंदोर आहे बेटा. इंदोर? म्हणजे मी इतकी दूर आले? सम्राटपासून इतकी दूर? आता कुठे जाऊ? काय करू? कुणाकडे मदत मागू? देवा, तूच काहीतरी मार्ग दाखव. तूच माझी मदत कर. मला फक्त माझ्या सम्राटकडे जायचं आहे. त्याच्याशिवाय मला काहीच नको. मनातल्या मनात हे सगळं म्हणत ती रस्त्याच्या कडेला चालत राहते. पण ती कुठे जात होती हे तिलाही माहीत नव्हतं. दुसरीकडे सूर्यवंशी हाऊसमध्ये जणू वादळ आलं होतं. सुहानी निघून गेली. अशी कशी जाऊ शकते ती? त्या कागदाच्या तुकड्यावर अजूनही कुणाचाच विश्वास बसत नव्हता. आराधनाजी आणि अरविंदजी त्यांच्या खोलीत होते. कणिका तिच्या खोलीत होती आणि विराटही खोलीत होता. आणि सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट सुरू होती. सुहाणी असं करू शकत नाही. पण जर ती असं करू शकत नाही, तर मग ती गेली कुठे? आणि रघुवीरजींच्या कपाटातून इतके पैसे गायब कसे झाले? कुठे ती खरंच? नाही नाही, सगळे याच विचारात अडकले होते. मन सांगत होतं सुहाणी असं करू शकत नाही, पण डोकं विचारत होतं मग ती गेलीच का? रघुवीरजींवर मात्र कुणाचाही संशय जात नव्हता. कोणी स्वप्नातही विचार करू शकत नव्हतं की हे सगळं त्यांनी केलं आहे. आणि सम्राट, तो अजूनपर्यंत घरी परतलाच नव्हता. सगळ्यांच्या आयुष्यात वादळ आणून रघुवीर मात्र शांतपणे आपल्या खोलीत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर गर्व स्पष्ट दिसत होता आणि ओठांवर विजयाची स्मित रेषा पसरली होती. कारण त्याला जे हवं होतं ते त्याने करून दाखवलं होतं. आता पुढे काय होईल जाणून घेण्यासाठी पाहत राहा माय फोर्स मॅरेज. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.